खांडबारा ग्रामपंचायत निवडणुकीत एकता विकास पॅनलने दणदणीत विजय मिळवून सत्ताधारी गाव विकास आघाडी पॅनल व परिवर्तन पॅनलचा धुव्वा उडवला. सरपंच पदासाठी अविनाश जगदीश गावित तसेच पॅनलमधील 9 सदस्य मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. मागची 5 वर्ष ग्रामपंचायतीच्या कारभाराला कंटाळलेल्या ग्रामस्थांनी एकता विकास पॅनलचा उच्च शिक्षित लोकनियुक्त सरपंच निवडून दिला. गावाचा विकास व्हावा या ध्येयाने या पॅनलची स्थापना करण्यात आली होती. दरम्यान पंचवार्षिक ग्रामपंचायत निवडणुकीत सत्ताधारी गाव विकास आघाडी पॅनल तसेच परिवर्तन पॅनलच्या निवडणुकीत उमेदवार उभे करून आवाहन दिले होते. खांडबारा ग्रामपंचायत निवडणूक 15 सदस्यांपैकी ग्रामस्थांनी सत्ताधाऱ्यांना बाजूला करून एकता विकास पॅनलचे 9 सदस्यांना दणदणीत विजय मिळवून देत वर्चस्व सिद्ध केले, तर सत्ताधारी गाव विकास पॅनलचे फक्त 4 सदस्य आणि परिवर्तन पॅनलचे 2 सदस्य निवडून दिल्याने सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे. यात एकता विकास पॅनलकडून सरपंचपदी अविनाश जगदीश गावित यांचा बहुमताने विजय झाला, तर सदस्यपदी योगेश भगवान चौधरी, तुळशीराम नायका, राधिका वळवी, तारकेश्वरी नाईक, मनीषा गावित, कुणाल गावित, भारती रामराजे, वृंदा गावित, वरुण गावित यांचा विजय झाला आहे. कोण आहेत अविनाश गावित? खांडबारा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर अविनाश जगदीश गावित या उच्च शिक्षित आदिवासी तरुणाची निवड महत्वाची मानली जाते. परिसरातील 5 क्षयरोग रुग्णांना दत्तक घेऊन त्यांचे पोषण व आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिली, तसेच गावातील त्यांच्या समाजसेवी कार्याचे अनुभव व उच्च शिक्षणामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारात उपयोगी पडेल असा विश्वास ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर एक्सप्रेस न्यूज, नवापूर. स्वर्गीय प्रकाश अण्णा चौधरी यांच्या एकता विकास पॅनलतर्फे मी सरपंच पदाची उमेदवारी करत होतो. अविनाश जगदीश गावित माझं नाव. सरपंच पदासाठी उमेदवारी करत होतो. नाव सुरज चांगली होती, पण आमच्या राजू काका, योगेश मामा, आप्पा यांचा सपोर्ट असल्यामुळे आम्ही विन झालो. सरपंच किती सदस्य निवडून आले? 15 सदस्यांपैकी आमचे 9 सदस्य निवडून आले. आता कोणत्या पक्षाकडे कल आहे तुमचा? आमचं काँग्रेसकडे.